Okay, we quick look out these are the two property of the elasticity, that is the stress and the stress. But first of all, what is meant by stress and what is meant by stress, we will be quick revise. The stress means which is get concerned with the only and only force. Okay, स्ट्रेस हा फक्त फोर्स जोपर्यंत त्या पर्टिक्युलर मटेरियल वरती अप्लाय होत नाही तर तो मटेरियल स्ट्रेस फील करत. ओके, सो धिस वन स्ट्रेस विच इज फोर्स पर युनिट एरिया. फोर्स पर युनिट एरिया. फोर्स मीन्स द डिफॉर्मिंग फोर्सेस असं म्हटलं तरी चालते. व्हॉट इज द डिफॉर्मिंग फोर्सेस? कि one of the material when the force is to be applied on that particular material it get deform म्हणजे आतमधले मटेरियल त्याची जागा सुद्धा एक तर कॉम्प्रेस होतील और त्या डिफॉर्मिंग फोर्सेस मधून दोन गोष्टी होऊ शकतात. एक की दोन मॉलिक्यूल जे मटेरियल मधले ते एकमेकांपासून दूर जातील, दॅट इज द फर्स्ट ऑफ द सी. और व्हेन इट इज कॉम्प्रेस ते दोन मॉलिक्यूल एकमेकाच्या जवळ येतील, दॅट इज द कॉम्प्रेस. तर या दोन गोष्टी तर जेव्हा डिफॉर्मिंग फोर्सेस आपण असं लावायचा किंवा असं ओढायचा, इट डिपेंड करते त्या सिच्युएशनवरती. ओके, सो ओनली अँड ओनली बेस्ड ऑन द स्ट्रेस विच इज गेट कन्सर्निंग विथ द फोर्सेस पर युनिट एरिया. एरिया पण त्याला माइंड आउट करणार आहे की केवढा एरिया आहे, छोटा एरिया आहे का मोठा एरिया, त्याच्यावरती आणि फोर्स केवढा तुम्ही अप्लाय करा. ऍज पर द ग्राफिक्स आपण जेव्हा फोर्स अप्लाय करतो 10 न्यूटन तर फोर्स प्लस 10 न्यूटन त्याच्यावरती स्ट्रेस डेव्हलप होतो. ओके, तर स्ट्रेस म्हणजे काय की जेवढा आपण फोर्स त्या पर्टिक्युलर एरियामध्ये डेव्हलप करून राहिले विच इज कॉल्ड एज द फोर्स. सो फोर्स विच इज कॉल्ड एज द डिफॉर्मिंग फोर्स. डिफॉर्मिंग फोर्स म्हणजे काय, ते मॉलिक्यूल आपल्या जागेपेक्षा एक तर दूर जाते किंवा जवळ येते, विच इज नॉट इन द इक्विलिब्रियम स्टेट. So the force per unit area, that's why which is called as the stress. That is the elasticity property. That is the elasticity property. This one stress, which is only responsible to the force which is applied on that particular material or the substance only per unit area. So force which is called as the deforming forces. जेव्हा deform forces त्याला apply होईल ते एक तर तो जवळ जाईल नाही तर दूर. ओके, पण जेव्हा इलेस्टिसिटी प्रॉपर्टी त्याला वरती अप्लाय असेल त्या पर्टिक्युलर मटेरियलची जर असेल तर इट गेट रिस्टोर इट्स अगेन बाय विच इज कॉल्ड लाईक द रिस्टोरिंग फोर्सेस. त्याला काय म्हणायचं, रिस्टोरिंग फोर्सेस. इलेस्टिसिटी फॉर एक्झाम्पल रबर बँड घेऊ आपण. रबर बँड काय करतो की जेव्हा आपण फोर्स अप्लाय करतो दॅट इज द डिफॉर्मिंग फोर्सेस करतो. वेन वी रिलीज द फोर्स तो काय करतो पुन्हा रिगेन इट्स अगेन. त्याला काय म्हणायचं, रिस्टोरिंग फोर्सेस. ओके, और सम ऑफ द इरेजर ओरियर व्हेन इट इज कॉम्प्रेस, ज्यावेळेला कॉम्प्रेस करतो तर तो डिफॉर्मिंग फोर्सेस त्याच्यावरती लागणार आहे. बट द इलास्टिसिटी ऑफ दॅट पर्टिक्युलर मटेरियल विच रिगेन्स इट अगेन, पुन्हा तो ओरिजिनल पोझिशनला चालला जाईल, तर दॅट इज इट रिस्टोरिंग फोर्सेस. इट इज अ प्रॉपर्टी ऑफ द इलास्टिसिटी, नथिंग टू. याच्यामध्ये सिरियसली काही हे नाही, पण एकदम सोपा आहे की इलास्टिसिटी गेट विच हॅव टू ऑफ द प्रॉपर्टी ओरियर, स्ट्रेस आणि स्ट्रेस. स्ट्रेस which is called as the force upon area. फोर्स जेव्हा त्या मटेरियल वरती लागतो तेव्हा त्याला फोर्स स्ट्रेस म्हणतात. ओके, बट द स्ट्रेन, आता स्ट्रेस आणि स्ट्रेन मध्ये काय फरक आहे ते बघा. फर्स्ट ऑफ ऑल वी कॉल इट स्ट्रेन. देयर इज द चेंजेस इन द डायमेन्शन. चेंज इन डायमेन्शन, जेव्हा त्या मटेरियल मध्ये डायमेन्शन चेंज होतात, एक तर लांबतो किंवा कमी होतो किंवा त्याचा शेप चेंज होतो किंवा त्याचा इन्क्लाइन होतो, तर डिपेंड त्याला म्हणतात स्ट्रेन. देयर इज द चेंजेस इन द डायमेन्शन ऑल्सो. बट व्हेन देयर इज द चेंजेस इन द डायमेन्शन ओव्हर ऍज पर एज द जोपर्यंत आपण फोर्स अप्लाय करत नाही तोपर्यंत. आता या दोन मध्ये एक मेन फरक सरळ जर आपण लक्षात ठेवलं तर देयर इज अ मेजर डिफरन्स. The stress which you have the internally stress असं म्हटलं तरी चालतं, and the strain which is having the externally that is physically आपल्याला त्याला दिसते. हा स्ट्रेन आपल्याला दिसतो, लेंथ वाढते, त्याची व्हॉल्यूम वाढते, अजून काय होतं ते त्याला म्हणायचं स्ट्रेन. बट द स्ट्रेस जोपर्यंत फोर्स अप्लाय होत नाही ते इंटरनली त्याची चेंजेस होतात, त्याला म्हणायचं स्ट्रेस. सो स्ट्रेस, द फोर्स विच इज अप्लाइड ऑन दॅट मटेरियल पर युनिट एरिया विच इज कॉल्ड द स्ट्रेस. And the strain, there is the changes in the dimension. The changes in the dimension length wise also or volume wise also or other sector wise also.
so which is called as the stress. So these are the two basic elasticity property which is having the stress and the strain. क्लिअर दॅट एकदम सोपं आहे. स्ट्रेस आणि स्ट्रेन ह्या दोन डिफाईन जर लक्षात ठेवल्या तर आपल्याला पुढे फ्लुइडिटीच्या मेकॅनिकल ज्या प्रॉपर्टी आहे त्याच्या आपल्याबद्दल माहिती करून घ्यायला सोपं आहे की पुढच्या साईडला काय प्रिन्सिपल्स आहेत आणि स्ट्रेस आणि स्ट्रेन काय असतो. तर दीज आर टोटली ब्रीफली एलॅबोरेटेड इन द एनसीईआरटी सिलेबस. याच्यावरती जास्त काही क्वेश्चन एलॅबोरेट होत नाही पण त्याच्या कन्सर्निंग बरेचसे 2-4 जे क्वेश्चन असतात त्यामध्ये येण्याची शक्यता राहते. सो please concentrately read that particular stress and the strain. But फक्त स्ट्रेस आणि स्ट्रेन एक्झॅक्टली डिफाईन काय माहिती असली तर आपल्याला त्या गोष्टीचं पुढे माहिती होते. ओके, सो दिस वन स्ट्रेस अँड द स्ट्रेन, these are the property of that particular elasticity. Okay, but this one stress, हे स्ट्रेस आणि स्ट्रेन एकाच टाइपचे नसतात. this one स्ट्रेस आणि स्ट्रेन एका टाइपचे नसतात. आता हे स्ट्रेस आणि स्ट्रेन हे कशा पद्धतीचे आहेत, दीज आर सब डिवायडेड इनटू द पार्ट्स ऑल्सो. आता प्रत्येक वेळेला एकच मटेरियल एकाच टाइपचा बिहेव करेल असं नाही. ठीक आहे. वेन द वन ऑफ द इलेक्ट्रिसिटी रबर ओव्हर हियर ऑर द वन ऑफ द मटेरियल ओव्हर हियर, जेव्हा मी त्याला फोर्स लावतो खालच्या साईडला, नॅचरली ग्रॅव्हिटी जर एक्सक्लुडिंग, जर ग्रॅव्हिटी जर बाजूने जर वगळला तर जेव्हा आपण जर खालच्या साईडला फोर्स जातो, there is a too many changes in that particular conductor or that particular elastic. Okay, so ते जे कोणते कोणते चेंजेस आहे, कोणकोणत्या स्टेप वरती ते चेंजेस होतात वो भी आपण देखेंगे की कशा पद्धतीचे ते चेंजेस होतात. ओके, so stress and the strain will be subdivided into the 3 of the parts over here. First of the part, tensile, then compress and the shearing. Stress and the strain which have the different subtypes also, tensile, compress and the shearing stress. Okay there. आता टेन्सिल स्ट्रेस म्हणजे काय, कॉम्प्रेस स्ट्रेस आणि shearing stress. Same as about the strain, tensile strain, compress strain and the shearing strain. Okay. आता टेन्सिल स्ट्रेन कशाच्या कन्सर्निंग असते, तर जेव्हा टेन्सिल स्ट्रेस होते ते एक्झॅक्टली काय होते, when the tensile stress happen over here which is concerning with the length, which is concerning with the length. But when it is a compressive stress or compressive strain जरी म्हटलं किंवा त्याला दुसऱ्या भाषेत मध्ये आपण म्हणायचं व्हॉल्यूम स्ट्रेस असं म्हटलं तरी चालते, which is concerning with the volume only. And the shearing stress which is concerning with the shape or size only. या तिन्ही सेक्शन मध्ये तुम्ही जर बघत असाल, देर इज द शेप, देर इज द चेंजेस इन द शेप ओव्हर. आता ह्या ज्या गोष्टी आहेत स्ट्रेस आणि स्ट्रेन, ह्या दोन्ही ते 3 टाइप्स आहेत, टेन्सिल स्ट्रेस अँड द कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस अँड द शेअरिंग स्ट्रेस. या तिन्ही गोष्टी जेव्हा घडतील केव्हा केव्हा हे होतील, when the stress is to be applied or the force is applied to that particular conductor or that particular material. So tensile stress, compressive stress or the shearing stress हे कधी होते, जोपर्यंत आपण फोर्स अप्लाय करत नाही तोपर्यंत. ओके, बट स्ट्रेन कधी होते, जेव्हा लेंथ पण चेंज होईल, व्हॉल्यूम पण चेंज होईल अँड द शेप अँड द साईज सुद्धा चेंज होईल. सो these are 3 terms which get coming into the strain या पर्टिक्युलर सेक्शन मध्ये होतात. तर स्ट्रेस आणि स्ट्रेन चे 3 टाइप्स म्हटलं तरी चालते. टेन्सिल which is get concerning with the length only, compressive or the volume which is get concerning with the volume, त्याचा व्हॉल्यूम कमी जास्त होईल, लेंथ मध्ये लेंथ कमी जास्त होईल, आणि शेअरिंग स्ट्रेस त्याचा शेप चेंजेस होण्याचा देर इज अ चान्सेस. सो दीज आर द 3 सब टाइप्स ऑफ द स्ट्रेस अँड द स्ट्रेन. स्ट्रेसचे सुद्धा 3 येतील आणि स्ट्रेनचे सुद्धा 3 येतील. ओके, ओके, we look at the graphical stress over here. This one is the material and this one is the area of the cross section over here. So what is the formula of the stress? Stress which is equal to force upon area. That is the force which is calculated in the Newton and the cross section area जो आहे हा मीटर स्क्वेअर मध्ये कॅल्क्युलेट केला जातो. That's why the SI unit which is equal to Newton per meter square.
काय येतो त्याचा SI युनिट न्यूटन पर मीटर स्क्वेअर, दॅट इज अ पास्कल which is created by the Pascal. So PA. Okay. So what is the formula of the stress? Stress which is equal to F upon A. So that's why the unit is Newton per meter square, which is called as the Pa. And the strain which is changes in the dimension to the original dimension. कितीनी चेंज झाला तो मटेरियल आणि त्याचं ओरिजिनल डायमेन्शन काय होतं, दॅट इज इट्स फॉर्म्युला. स्ट्रेन विच इज इक्वल टू changes in the dimension upon the original dimension over here. Then, as per as the three bifurcated points, stress चे किती types आहे आणि strain चे types आहे. So one of the types over here is the tensile stress. त्याला काय म्हणायचं, tensile stress. बघा, how in this situation, this is the material and the deforming forces which is applied on that particular material. सो जेव्हा मटेरियल वरती फोर्स अप्लाइड होतो, सो डेल्टा एल ने तो काय होतो, कॉम्प्रेस होतो. डेल्टा एल ने देर इज अ स्मॉल चेंजेस इन द लेंथ ओव्हर, दॅट्स व्हाय विच इज कॉल्ड द डेल्टा एल. ठीक आहे. द पर्टिक्युलर ओव्हरऑल लेंथ इज द स्मॉल एल. पूर्ण लेंथ किती आहे याच्यावरती, स्मॉल एल आहे. स्मॉल एल आणि डेल्टा एल देर इज अ चेंजेस इन द लेंथ अँड द स्मॉल एल इज द ओव्हरऑल लेंथ. So stress which is equal to F upon A as per as the formula over here. That is a tensile stress. म्हणजे या स्ट्रेसनी जेव्हा लेंथ मध्ये चेंजेस होतात, which is called as the tensile stress. Okay. And there is some changes म्हणजे डेल्टा एन ते चेंजेस झाले. नेक्स्ट टेन्सिल स्ट्रेन म्हणजे प्रत्येक गोष्ट जेव्हा टेन्सिलच्या कन्सर्निंग येते तर तेव्हा लेंथला त्याला हे होतं. So stress जेव्हा फोर्स अप्लाय होतो, देर इज अ चेंजेस इन द लेंथ. स्ट्रेन देर इज अ चेंजेस इन द डायमेन्शन अँड द ओरिजिनल डायमेन्शन. कितीने चेंज झाला आणि ओरिजिनल लेंथ किती आहे त्याचं आपल्याला बघावं लागेल. सो विच इज कॉल्ड द टेन्सिल स्ट्रेन. स्ट्रेस हा इंटरनली आपल्याला कॅल्क्युलेट केला जातो आणि स्ट्रेन हा फिजिकली किंवा तुम्हाला बाहेरनं दिसू शकतो, विच इज कॉल्ड द स्ट्रेन. स्ट्रेन चेंजेस इन द डायमेन्शन ऑर द चेंजेस इन द लेंथ अपॉन द ओरिजिनल लेंथ. So this one is the strain formula. Strain equal to changes in the length upon original length. That's why कितीनी चेंजेस झाला, डेल्टा एल नी चेंजेस झाला. ओके, डेल्टा एल नी चेंजेस झाला आणि ओरिजिनल लेंथ किती होती आपल्याला, स्मॉल एल. सो फॉर्म्युला काय होईल, स्ट्रेन इक्वल टू डेल्टा एल अपॉन स्मॉल एल. हा झाला टेन्सिल स्ट्रेनचा फॉर्म्युला. नेक्स्ट आपण त्याला कॉम्प्रेसर ऑफ हायड्रोलिक स्ट्रेस सुद्धा म्हणू शकतो. हायड्रॉलिक स्ट्रेस और द व्हॉल्यूम स्ट्रेस, ज्याने व्हॉल्यूम कमी जास्त होतो. ओके. सो फर्स्ट ऑफ ऑल या पूर्ण एका ब्लॉकचा व्हॉल्यूम किती आहे, व्ही. ओके. आणि इंटरनली जो ब्लॉक दिलेला आहे, वेन द डीपी प्रेशर इज टू बी द अप्लाइड, और दुसऱ्या भाषेत असं म्हणूया आपण, फोर्स इज टू बी द अप्लाइड. ओके. सो दिस वन फोर्स विच इज अप्लाइड ऑन दॅट पर्टिक्युलर स्क्वेअर सरफेस, व्ही विच इज टू बी द व्हॉल्यूम, आणि V मायनस डीव्ही विच इज द इंटरनली. ओके. जेव्हा बाहेरचा डीपी फोर्स त्याला कॉम्प्रेस करेल तेव्हा त्याचा व्हॉल्यूम किती झाला, टोटल व्हॉल्यूम V मायनस डीव्ही. ओके. म्हणून आपण बाहेरचं व्हॉल्यूम पकडलं V आणि आतमधलं कॉम्प्रेस जे झालेलं आहे त्याला म्हणायचं V मायनस डीव्ही. दॅट इज अ व्हॉल्यूम ऑर हायड्रोलिक स्ट्रेस असं म्हटलं जाते. On that hydraulic stress, because of that point which is arise in this graphic, आपण हायड्रोलिक स्ट्रेस का म्हणतोय, हायड्रोलिक स्ट्रेस आपल्याला पुढे जाऊन कामात येणार आहे की हायड्रोलिक स्ट्रेस कशा पद्धतीचा आहे. तर म्हणून दॅट्स वाय द व्हॉल्यूम ऑप्शनली त्याला नाव म्हणतात आहे हायड्रोलिक स्ट्रेस. म्हणून मी ते हायड्रोलिक स्ट्रेस त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेला आहे. ते व्हॉल्यूम स्ट्रेस, जसं आपण स्ट्रेस बघितला तर व्हॉल्यूम स्ट्रेन मध्ये पण येऊ शकते. सो ओरिजिनल देर इज चेंजेस इन द लेंथ, कितीनी चेंजेस झाला आणि ओरिजिनल व्हॉल्यूम किती आहे, आपल्याला कितीनी चेंजेस झाला तर V मायनस डीव्ही. ओके. आता चेंज इन द व्हॉल्यूम म्हणजेच पहिला फायनल व्हॉल्यूम काय होता, इनिशियल व्हॉल्यूम काय होता, फायनल व्हॉल्यूम मायनस इनिशियल व्हॉल्यूम. वेन देर इज अ चेंजेस, जेव्हा चेंज आपण कॅल्क्युलेट करतो त्यावेळेला फायनल व्हॉल्यूम मायनस इनिशियल व्हॉल्यूम, फायनल व्हॉल्यूम मायनस इनिशियल व्हॉल्यूम. सो फायनल व्हॉल्यूम किती होता आपल्याकडे आता कॉम्प्रेस झाल्यानंतर, V मायनस डी. फायनल व्हॉल्यूम किती झाला,
V minus dV. आणि ओरिजिनल व्हॉल्यूम दॅट वी हॅव द V. दॅट्स वाय वी राईट एज द फॉर्म्युला. आपण फॉर्म्युला काय लिहिलेलं आहे इथे? V मायनस dV मायनस V. हा V मायनस dV आणि मायनस V. ओके, and then the original volume which is equal to the V. So volume strainचा काय फॉर्म्युला झाला? V minus dV minus V upon original volume V. So that's the formula of volume stress. आता आपण दोन बघितले, व्हॉल्यूमच्या कन्सर्निंग आणि लेंथच्या कन्सर्निंग सुद्धा. नाउ मूव आउट द शिअरिंग स्ट्रेस. शिअरिंग स्ट्रेस मध्ये काय होते की आता यामध्ये जेव्हा एखादा पर्टिक्युलर ब्लॉक असतो, एखादा मटेरियल असतो, तर त्याचा फिक्स बेस असतो. खालचा फिक्स बेस, नो चेंजेस इन द फिक्स बेस, तो पूर्णतः कम्प्लिटली त्याच्यावरती फिक्स असतो. ओके, देन व्हेन वी अप्लाय द फोर्स, जेव्हा एका साइडला मी जो अप्लाय करणार आहे त्याला फोर्स लाईक दिस, जेव्हा फोर्स होतो त्याला अप्लाय होतो तर देर इज ए डायरेक्शन त्याचे चेंजेस होतात. ठीक आहे, तो इन्क्लाइन होतो. सो दिस वन फोर्स इज टू बी द अप्लाइड ओव्हर हियर अँड तो मटेरियल बघा कशा पद्धतीचा जो झालेला आहे. ठीक आहे, सो देर इज ए चेंजेस इन द डायरेक्शन ऑन द टॉप ऑफ दॅट पर्टिक्युलर मटेरियल. हा कन्सर्न आहे शिअरिंग स्ट्रेस. सो नेक्स्ट वन, आता जेव्हा हा इन्क्लाइन होतो तो ओरिजिनल तो स्ट्रेट या साइडला होता आणि देन इन्क्लाइन ओव्हर हियर. So there is a degree of theta over here. There is a theta degree over here, and the displacement is to be the delta x. Displacement झाला delta x. आणि कितीनी चेंजेस झाला? थीटानी चेंजेस झाला, डिग्रीनी चेंजेस झाला. So that's why the formula is tan theta which is equal to delta x upon L. Tan theta which is equal to delta x upon L. आपल्याला याच्याशी काही खास कन्सर्न नाही आहे, पण तरी मी हा फॉर्म्युला दिलेला आहे, tan theta which is equal to delta x upon L. So this one is the shearing strain, जेणे डायमेन्शन जे चेंजेस होतं पण पर्टिक्युलरली डायरेक्शन वाईज डायमेन्शन चेंजेस होतात, तर त्याला आपण म्हणायचं शेअरिंग स्ट्रेन. नाउ we look out the relation between the stress and the strain and the elasticity constant over here. So, according to the Hooke's law, stress which is directly proportional to the strain, stress which is directly proportional to the strain. So, we need the basic constant over here. We one of the constant आपण तुम्ही कोणताही कन्सिडर करू शकता. That is a m जर हे constant आपण हे केलं तर so stress which is equal to m multiplied by strain. So elasticity constant m which is equal to stress upon strain. ठीक है, as per the Hooke's law, stress which is directly proportional to the strain. So we need the basic constant, elasticity constant over here, that is the m आपण एक assume केला. So m which is equal to, what is the relation? Elasticity constant m which is equal to stress upon strain. So that is according to the Hooke's law, we elaborate the formula of the elasticity constant, stress upon strain. आता हा जो फॉर्म्युला आहे हा टेन्सिल बाबत सुद्धा लागू शकतो, व्हॉल्यूम किंवा हायड्रॉलिक बाबत सुद्धा लागू शकतो आणि बाकीच्या शिअरिंग स्ट्रेस ऑन स्ट्रेन बाबत सुद्धा लागू शकतो. So that is the elasticity constant. We step by step elaborate the three elasticity constant over here, but that particular elasticity constant which depends upon m which is equal to stress upon strain.